नमस्कार मंडळी, रुचिराज कॉर्नरमध्ये मी रुचिरा राऊत तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण करणार आहोत बीटाचे पौष्टिक लाडू। चला तर मग सुरुवात करूया। आपण घेतलेले आहेत इथे 3 गाजरं, 4 ते 5 बीट आणि साधारण पाव किलो असा भोपळा। बीट, गाजर आणि भोपळ्याचा छान असा किस करून घेतलेला आहे आपण। इथे आपण अर्धी वाटी मिल्क पावडर घेणार आहोत, 1 वाटी साखर, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि पाव टीस्पून वेलची पूड आणि आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत। 1 वाटी आपण दूध घेणार आहोत। सुरुवातीला पॅन मध्ये साधारण 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत। साजूक तूप घातल्यानंतर आपण प्रथम गाजर ॲड करत आहोत। गाजर घालून घेतल्यानंतर ते छान तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण किसलेला भोपळा घालणार आहोत। भोपळा सुद्धा मिश्रणात छान परतवून घ्यायचा आहे। त्यानंतर लगेचच आपण किसलेलं बीट घालणार आहोत। सर्व मिश्रण छान एकत्रित करून तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे। मंडळी, तुम्हाला माहितीच आहे बीटामध्ये रक्तवाढीचे प्रमाण खूप जास्त आहे। त्याचप्रमाणे गाजर आणि लाल भोपळ्यामध्ये सुद्धा ए जीवनसत्व खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे डोळ्यांसाठी ते अतिशय उपयुक्त ठरते। तुम्ही पाहतच आहात आपलं मिश्रण आता व्यवस्थित सुकलेलं आहे। आपल्याला हवं आहे तसेच ड्राय झालेलं आहे। मिश्रण छान सुकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 वाटी दूध घालणार आहोत। दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिश्रण परतवून घ्यायचं आहे। आपण 1 वाटी साखर घालणार आहोत। पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे। साखरेमुळे आपल्या मिश्रणाला थोडं पाणी सुटलेलं आहे। त्यानंतर लगेचच आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालणार आहोत। इथे मी काही काजूचे तुकडे, बदामाचे काप आणि मनुका घेतलेले आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकता। आपण वेलची पूड घालत आहोत। त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट, ड्रायफ्रुट्स, डेसिकेटेड कोकोनट यामुळे आपल्या लाडवांना खूप छान चव येणार आहे। तुम्ही पाहतच आहात आपलं मिश्रण ऑलमोस्ट तयार आहे। आपण ते एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। ते थंड करायला ठेवायचे आहे। इथे आपण एका प्लेटमध्ये काही ड्रायफ्रुट्स आणि मिल्क पावडर असं एक छोटंसं सारण करून घेतलेलं आहे। हे सारण आपल्याला लाडवांच्या मध्ये भरायचं आहे। आता आपल्या पिठाचं सारण छान थंड झालेलं आहे। आपण लाडू वळण्यास सुरुवात करूयात। लाडू वळत असतानाच आपण त्याच्यामध्ये एक छोटासा गॅप करून त्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स आणि मिल्क पावडरचं मिश्रण घालणार आहोत आणि लाडू असं छान बंद करून घेणार आहोत। ड्रायफ्रुटच्या या सारणामुळे लाडवाला खूपच छान चव येणार आहे। हे असे वळलेले लाडू आपण डेसिकेटेड कोकोनटमध्ये असे छान घोळवून घेणार आहोत। तुम्ही पाहतच आहात आपला पहिला लाडू तयार आहे। त्याच प्रकारे बाकी सगळे लाडू करून आपण असे डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून बाजूला ठेवूयात।
अशा प्रकारे आपण बाकी सर्व लाडू करून घेऊया। मंडळी, मी तुम्हाला दाखवतेच, हा लाडू उघडल्यानंतर हा असा दिसतो। ड्रायफ्रूटच्या त्या छान चालण्यामुळे ह्या लाडवाला खूप छान चव येते। तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा असे बीटाचे पौष्टिक लाडू। मंडळी, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।